Audio Jungle. ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भाऊनो. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भाऊनो, आता सुरुवातीलाच यार तुम्ही आपला डेमो बघितलेला आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मग आत्ताच्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ बनवतच असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भाऊनो, व्हिडिओ बनवणं खूप सोपं असणार आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर तसेच आपण आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेले आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता, काही विषय नाही. ठीक आहे, तर चला बघा आता व्हिडिओ बनवायचं कशा पद्धतीने. सुरुवातीला या 2 प्रीसेटला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ आपण अलाइट मोशनच बनवणार आहे. आणि जर का अलाइट मोशन नसेल तर या टेलिग्राममध्ये पिनड मेसेजमध्ये आपण दिलेलं आहे. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड वगैरे करून घेऊ शकता. ओके, तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला बीट मार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस लिरिक्स या ठिकाणी मी ऑलरेडी ॲड करून दिलेली आहे. तुम्ही जर आपलं जे मी टेलिग्रामवर दिलेलं आहे ते अलाइट मोशन वापरत असाल तर या ठिकाणी तुमचा फाउंट पण रिमूव्ह होऊन जाणार नाही. आणि जर तुमच्याकडे ते अलाइट मोशनच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं कुठलं वापरत असाल तर हे फाउंडची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकलं. ओके, तर हे आपण एक फाउंड डाउनलोड पण केला होता अशा पद्धतीचा, तर ते वाला फाउंड मी तुम्हाला देऊन टाकलं डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलमध्ये, काही विषय नाही. ठीक आहे, तिथून तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. ओके, तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला प्लसचं खाली एक बटन दिलं, त्याच्यावर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही फोटो ठेवला असेल तुमचे तर तो फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता फोल्डर वगैरे सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी जे इमेजेस तुम्हाला ॲड करायचा आहे तो इमेजेस अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी पुढच्या म्हणजे जिथपर्यंत ग्रुप असणार आहे तिथपर्यंत येऊन हे जे इमेज असणार आहे अशा पद्धतीने इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे ग्रुप आहे ते इमेजच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली लिरिक्स काय व्यवस्थित दिसत नाही भाऊनो. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, स्ट्रीट्सचं कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, ग्रेडियंटचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि हे जे ब्लॅक कलर असणार आहे तो अशा पद्धतीने या साईडला आपली लिरिक्स असणार आहे, त्यामुळे आपण या साईडला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. व्हाईट कलरवरती क्लिक करायचं आहे, मधातला ऑप्शन सिलेक्ट करून व्हाईट कलर पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. ओके, आता इतकं केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, हे जे व्हाईट कलर असणार आहे ना तो तुम्हाला अशा पद्धतीने या ग्रुपच्या खाली ठेवून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर आपल्याला बरोबर इथे यायचं आहे आणि इथपर्यंत अशा पद्धतीने हे जे शॅडो असणार आहे वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, इतकं झाल्याच्या नंतर आता आपल्याला इमेज थोडे वेगळ्या पद्धतीचे तुम्हाला ॲड करावं लागतील. तर त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, जे इमेजेस तुम्ही वापरत असणार आहे भाऊनो. ठीक आहे, तो इमेज ॲड करायचा आहे, पुढच्या बाणवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, पुन्हा आपल्याला अगोदरच्या बीटपाशी यायचं आहे या ठिकाणी. आणि आता पुन्हा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जे इमेज वापरत असाल तो इमेज पुन्हा ॲड करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि आता पुन्हा आपल्याला याचा एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पुन्हा प्लसवरती जायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड करायचा आहे अशा पद्धतीने, पुन्हा अगोदरच्या बीटवर यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला 2 इमेजेस ॲड करावे लागतील भाऊनो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ॲड करून घ्या. तर सोपं असणारा शेवटपर्यंत बीटनुसार तुम्हाला अशा पद्धतीने सर्व ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला या ठिकाणी मी सर्व इमेजेस वगैरे व्यवस्थित आता ॲड करून घेतो आणि नंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो की आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. ओके, ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत भाऊनो. ठीक आहे, आता अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आपल्याला जस्ट इथून बॅक यायचं आहे. जे सेकीपिक मी तुम्हाला दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. सेकीपिकमध्ये जे काय खाली एक इमेज ॲड करून दिला असेल त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे, बॅक यायचं आहे. आता बीट मार्कला पुन्हा एक वेळेस ओपन करायचं आहे आणि इथं आल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, बरोबर या ठिकाणी आपण जे काही इमेजेस ॲड केले होते, ठीक आहे, तर त्या सर्व वरच्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, अशा पद्धतीने सर्व आपल्याला
जे तुम्ही वरी इमेज ॲड केला असेल त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर चला आता या ठिकाणी मी सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घेतो आणि नंतर पुढे सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. ओके, आता सर्व इमेजेसला वगैरे इफेक्ट वगैरे पेस्ट करून झाल्याच्या नंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, हा रेक्टँगल ॲड करायचा आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीचो कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर आणि फिल्ममध्ये जाऊन याचा कलर नन करायचा आहे, बॅक येऊन बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करून स्टॉकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे, स्टॉकला थोडंसं तुम्हाला 17-20 वाढून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला लास्टला जायचं आहे, हे जे बॉर्डर असणार आहे लास्टपर्यंत अशा पद्धतीने खेचून घेऊन बॅक यायचं आहे. स्केपॅकला ओपन करायचं आहे आणि इथून जे काही सर्व या ठिकाणी अशा पद्धतीने हे दिले असेल मी तुम्हाला CC प्रिसेट सर्व कॉपी 4 लेअर करून इथून बॅक येऊन जायचं आहे. बीटमार्कला ओपन करायचं आहे, सुरुवातीलाच इथे येऊन आपल्याला पेस्ट 4 लेअर करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी आपला खूप भारी होऊन जाईल. ओके, त्यानंतर लास्टला यायचं आहे, या ठिकाणी चारी पण प्रिसेटला अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर मी जे तुम्हाला PNG दिली असेल तो PNG इथे ॲड करून टाकायचे आहे आणि आता व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे आणि इथून 720 ठेवा किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही किती पण ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता. आवडला असं लाईक झालंच पाहिजे. बाय.